बालकामगार म्हणून काम कराव्या लागणाऱ्या बालकांना कामाच्या जोखंड्यातून मुक्त करतानाच त्यांच्या गृहभेटी करून पालकांच्या आर्थिक स्थितीविषयी माहिती जाणून घ्यावी। अशा पालकांचे आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी विविध योजनांचे अभिसरण करून उपाययोजना राबवाव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी नीमा अरोरा यांनी आज 20 सप्टेंबर रोजी दिले। जिल्हाधिकारी कार्यालयात कामगारांशी संबंधित विविध विषयांवर आढावा घेण्यात आला। त्यात बाल कामगार शोध मोहिमेबाबतही चर्चा झाली। यावेळी जिल्हाधिकारी नीमा अरोरा, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुभाष पवार, सहाय्यक कामगार आयुक्त राजू गुल्हाने, जिल्हा पुरवठा अधिकारी BS काळे, उपजिल्हाधिकारी रोहयो बाबासाहेब गाढवे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बोटे तसेच नगरपालिकांचे मुख्य अधिकारी तसेच अन्य अधिकारी उपस्थित होते। जिल्ह्यात बाल कामगार शोध मोहिमेची माहिती देण्यात आली। त्यानुसार जिल्ह्यात 72 शोध घेण्यात आले। त्यापैकी 2 बाल कामगार आढळले। याबाबत या बालकांच्या शैक्षणिक पुनर्वसनासाठी उपाययोजना करण्यात आल्या असल्याची माहिती श्रीमती अरोरा यांनी सांगितले। हा सामाजिक प्रश्न असून हा पालकांच्या आर्थिक स्थितीशी निगडित आहे। अशा बाल कामगारांच्या गृहभेटी करून पालकांच्या आर्थिक स्थितीविषयी वस्तुनिष्ठ माहिती घ्यावी। त्यानुसार त्यांच्या आर्थिक सक्षमतेसाठी विविध शासकीय विभागांच्या योजनांचे अभिसरण करावे व त्यातून त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी उपाययोजना राबवाव्यात। त्यासाठी सर्व विभागांनी मिळून समन्वयाने काम करावे असे निर्देशही त्यांनी दिले।